नमस्ते. आज मी आंब्याचे साठा बनवते. हे आंबे आम्ही विकत घेतले. आमच्या बाजूला काकी आहेत ना, त्या काकींकडून आम्ही विकत घेतले आंबे 300 रुपये डझन. ते आम्हाला खायचे पण होते आणि मला तुमच्यासाठी एक साठ बनवून पण दाखवायचं होतं. मी आता तुम्हाला ना साठ बनवून दाखवते. आणि त्याच्यासाठी मी बघा 7 आंबे घेतले. आंबे बघा, आंब्याचा फळ बघा हापूस आंब्यासारखा आहे. त्यांनी आडीत घातले होते, म्हणजे गवतामध्ये आडी घालतात, त्याच्यामध्ये आंबे पिकायला ठेवले होते, तयार आंबे. आणि आंब्याचं झाड म्हटलात ना, तर हे आमच्या बाजूला तुम्हाला पहिलं दाखवलेलं आहे ना, आंबे आलेले पहिल्यापासून. जेव्हा आम्ही घर दाखवलं त्यापासून आम्ही आंब्याचं जे झाड दाखवत होतो ना, ते हे आंबे बघा, जवळच्या जवळ आंबा. सुगंध किती मस्त वाटतो ना, लय भारी वास येतोय आंब्याचा. माझा एक क्वेश्चन, एवढे आंबे मम्मी तू टायमावर खाऊ शकते का एवढे आंबे? नाही, एवढे नाही खाणार. 2-3 खाऊ शकते असं. 3 मी जास्तीत जास्त 4-5, हे जास्तच होतील हे वाटतं. जास्त तुम्ही एवढे खाऊ शकता का बघा? एवढे एका माणसाने, म्हणजे एका माणसासाठी 1 प्लेट अशी खाऊ शकता का? ते कापून खावा किंवा सोलून खावा, पण टायमाला. असं नाही की पूर्ण दिवसात तर खाऊ शकतो माणूस. नाही, टायमाला याच्यापेक्षा जास्त पण खातील. खाणारी माणसं भरपूर खातात ना. हो. आता हे काय करायचं माहितीये का, ही आंब्याची वरची काच आहे ना, ती कापायची आणि त्याच्यावरची साली काढायची. आता हे कच्चा आंबा आहे ना, म्हणजे हापूस आंबे म्हणजे एकदम नरम असतात ना, तसे नाही. हे पिकले तरी रायवल आंबे आहेत ना. हे रायवल आंबे आहे ना, हापूस आंब्यासारखे आहेत. रायवल आंबे पिकलेत की असे नरम असतात, आतून रस निघतो, पण तसे नाही. हे आहे ना, हापूस आंब्यासारखे आहेत. आता ह्याची आपल्याला वरची आहे ना साल काढायला लागेल कापून. आता मी तशी वरची साल काढून घेते आणि तुम्हाला घर दाखवते. असा निघला तर काढून टाकायचा आपण. पण त्याच्या तसा निघताना जर रस करतोय बघा, असा निघतोय ना, मग तसा काढा. असं काढायचा. पण समजा असा नाही निघला तर तसा काढायचा, तर असा काढा. आता कोणतरी छोटा मुलगा हवा होता किंवा काहीतरी छोटं कोणतरी हवं होतं, ते साली चुकून टाकायला. छोटंच कशाला, तर मम्मीच खायला बघा लास्टला. मी ते साली आणि बाटे आहे ना, मीच खाणार आहे. आता हे कोणी खाल्ले असते जास्त एक्स्ट्रा? ताईनी. तेच बोलणार होतो. आमच्या साल चुपायला आवडते. मेन माणूस नाही इकडे आंब्याचे सीझन वाले. निघतात ना. पण काढताना जास्त पण दाबायचं नाही त्याला, है ना. साल कशी वरच्यावर आली पाहिजे. तोंडाला पाणी सुटलंय माझ्या. आंबा आवडतो तर सर्वांना. आता एवढा मला सांगा की आंबा कोणाला आवडत नाही आहे का? असे कोण कमेंट मध्ये सांगा. आमचं नशीब होतं आंबे खायचं. नाही, खरं आमचं खूप नशीब होतं. आणि त्यांना आम्ही पहिलं सांगितलं होतं की काकी, तुमच्याकडे जे जे प्रोडक्ट आहेत ना, नॅचरल प्रोडक्ट, तुम्ही जे काही म्हणजे ग्रो करताय ना, तुम्हाला ठेवा. आणि जे तुम्हाला असं वाटलं नाही विकण्यासारखे, किंवा तुम्ही जे बाहेर जाऊन विकत असाल, ते बाहेर जाऊन विकत होते ना, तर आम्ही बोललो तुम्ही आम्हाला पहिलं विचारा, है ना. आणि आम्ही तुमच्याकडून सर्व घ्यायला तयार आहोत. तुम्ही ज्या प्राइस मध्ये तुम्ही विकता ना, त्याच प्राइस मध्ये आम्ही घेऊ. म्हणजे तेवढं त्यांचं पण, मग मी बाहेर जाऊन त्यांना विकायला नको. बरोबर. त्याचा वाटा बघा केवढा आहे, एकदम छोटा वाटा निघाला. पुरं म्हणजे तो मासाळू आंबा आहे. आणि असंच आपण पण आजूबाजूवाल्यांकडे जे नॅचरली ग्रो करतात ना, त्यांच्याकडून घ्या, म्हणजे त्यांना पण मदत होते ना, आपल्याला पण फ्रेश आणि नॅचरल मिळतं. होय. बघा, इकडे सोल्याचं काम झालेलं आहे. आता इकडे मी टायमर लावणार आहे. आता हे हातातलं तर मी, तुम्हाला वाटतं मी हात धुणार आहे, मी काय करू हाताचं सर्वसमोर. हात साफ झालेले आहेत. मी कसे झाले हात साफ? जादूनी. मम्मी, हात साफ झालेले आहेत. कसे झाले? तिकडे जाऊन गुपचूप चाटून घेतली. आता इथे बघा, आणि ही कोय बघा, कोय कसं आहे मम्मी? एवढे कोय, केवढा बाटा आहे बघा. एवढंच आहे ना? एवढूसच आहे. म्हणजे त्याचं आतमधलं जे गर होतं किती होतं त्याचं? दुसरा दाखवते. हा बघा आंबा केवढा आहे. आता मी असं आहे ना कापून घेतला त्याला. असे पहिले उभे हे मारायचे. ते फ्रुटीच्या ऍड मध्ये येते ना मम्मी, असे फ्रुटी असे पाहिजे, छोटे बाटे पाहिजे. नाही तर एवढा मोठा बाटा असतो कशात आणि काय हे नसतो. एवढे सर्व निघालेलं आहे. अजून एक आहे. आता तू मिक्सर काढ. येस. आता इथे आम्ही मिक्सर मध्ये लावून घेतो सर्व. याच्यामध्ये पाणी का घेतलंय? आंबे धुवायला पाणी घेतलं होतं. आंब्यामध्ये पाण्यामध्ये आंबे ठेवले होते ना, ते हे पाणी. आणि ही आता आपल्याला कढई घ्यायची आहे, तर हे पाणी ओतून टाकते बालडीत.
आता तुम्हाला दाखवतो, असं पण पाणी असेल ना, फुकट नाही घालवायचा. आम्ही बेसिनमध्ये नाही होतात का मम्मी? बेसिनमध्ये नाही होत आपण. ते बेसिन मध्ये असलं तर एकाच माडाला पाणी जातो. हां, जे माडाचं झाड लावलेलं आहे ना, ते एका झाडाला ते पाणी जातं. लॉकडाऊनमुळे असं कसं प्लंबिंगचे आम्हाला सामान मिळाले नाही. हा, नाही तर ते करायचंय आम्हाला अजून. हां, ते केल्यावर मग डायरेक्ट बेसिनमध्ये ओतू शकतो. टेम्पररी आम्ही अशा बादलीत ओततो. मग इथे एक प्रॉब्लेम झाला, मी कॅमेरा ऑनच नाही केला. आता मम्मीने काय सांगितलं ते परत जरा रिपीट कर मम्मी. 7 आंबे आहेत ना, इथे आम्ही 7 आंबे 4 घेतले. कप रस झाला आपला, तर 2 कप साखर टाकायची. हम्म, म्हणजे आपलं 60 आहे ना, तुकडे पडतील, असं चांगलं होईल. हम्म. इथे 1 कप टाकलेला आहे, हा 1 कप पहिला टाकलाय, हा 1 कप. दुसरा कप. त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची. आणि साठा जास्त वेळ टिकून का राहतो मम्मी? कारण त्याच्यात साखर असते. साखर असते, साखरेमुळे राहते. लोणच्यामध्ये कसं तेल असतं. हा, वेलची पावडर टाकली, जरा स्वाद येतो चांगला खायला. हे ॲज अ प्रिझर्वेटिव्ह वर्क करतं है ना साखर. हा, वा वा वा, येतं का खायला? याचंच पण खाऊ शकतो आपण साखर टाकून. हो. तर आपण मिक्सरला लावूया, अर्धा अर्धा लावूया ना. हा, थोडं थोडं लावायचं. आमच्या आत्यांनी ह्यांचं नाव बुबू ठेवलं आहे. आता तुम्ही जरा ह्यांची साईज बघून सांगा, सुरुवातीला कसे होते आणि आता कसे होते. मला जरा थिक वाटतात आता, जरा थिक. हा पण इकडे बघा, हा पहिला यायचा नाही, आता हा पण येतो. अमर, अकबर आणि अँथोनी, ही पण जरा पातळ होती, आता जरा गुबगुबीत झाली आहे. इथेच बसत हाय ते डॉगी, त्यांचे डॉगी बघा. तो गेला बघा तिकडे, त्यांचा नाही इकडे, पण ते असतात तिकडे. आज पाण्याची सोय नाही राहिलेली आहे. पाणी मी त्या झाडाला टाकलं आहे, पाणी भरून ठेवतो बाबा तुमचं. तर पाणी आता गरमीमध्ये आपल्याला किती मम्मी ताण लागते. हो, तर प्राण्यांना लागतच असेल ना. गेले पण ते परत येतील. उन्हात नाही ठेवत, इकडे ठेवतो, सावलीला ठेव. इथे सावलीला ठेवतो. हे पाणी पिये, पाणी पी. आणि अजून एक प्रश्न होता की आपण आता इथे चिमण्यांना पाणी नाही ठेवत. आता मी 4-5 दिवस बघितलं, चिमणे कुठे येऊन पाणी पितात. चिमणे आपल्याला पाठी येऊन पाणी पितात. हा इकडे येतात कारण इकडे डॉग असतात ना, हा, म्हणून ते इकडे येत नाही. घाबरतात. मग मी आपले तांदूळ पण वरतीच टाकून ठेवलेत, हा, येतात आणि बरोबर ते चिवचे म्हणून. आणि ते ऊन असतो ना, उन्हामुळे ते येत नाही. हा, इकडे तोही कारण आहे. तो बघ पाणी पितोय, ती बघा त्याला किती ताण होती. बघा. नाही तर असंच आपण पाणी किती वेस्ट घालतो. हा. तेच कोणाच्या पोटात गेलं तर तेवढं चांगलं ना. आता इथे बघा, मिक्सरमध्ये आपण आंबे घेतलेले आहेत. साखर, आंबे 2-3 वेळा वाटायला होईल वाटतं. 2 वेळा वाटते, मोठा भांडा आहे ना. आणि इथे हे काय काढलं तुम्ही सर्व? हा, ते मला डाळ बनवायची आहे. झटकन दाखव मग रेसिपी डाळची. हा, दाखवते. हा बघ, वा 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 वा, आमरस झाला, आमरस. आमरस. हा झाला आमरस. आता खरं सांगा, कोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय? बघा, इकडे कॅमेरामॅनच्या तर सुटलेलाच आहे. हा, पण माझा नाही सुटला आहे. नाही का? नाही, मला माहिती आहे, मीच खाणार आहे ना नंतर. ते आंबे बाटे साली चुकून कोण खाणार आहे? इकडे जे ठेवले ते झाकून ते बब्बीच खाणार आहे. पण असं ना, कधी कधी ना मम्मी तो रूल तोडावा वाटतो. आपला जो रूल आपण ठेवलाय ना की 2 जेवणाच्या मध्ये आपण काय खाणार नाही. पण जर असं असेल तर खाऊ शकतो. खाऊ शकतो, हा. नाही खाऊ शकत पण खाल्लं तरी काय प्रॉब्लेम नाही. काय नाही कधी कधी तुम्हाला एक मम्मीचं चालू करायच्या अगोदर एक तुम्हाला अजून एक टिप. डायटिंग मध्ये अशी एक टिप असते, जर कोणतं खाणं खाऊन जर तुम्हाला आनंद होत असेल ना, तुमच्या आतमध्ये चांगले हॉर्मोन जर येत असतील ना, तर तो खाणं चांगला असतो. बरोबर. आणि कितीही डायटिंग वाले गोष्टी खा, पण ते तुमच्या माइंडला म्हणजे बोलतात ना, खुशी नाही देऊ शकत तुम्हाला. म्हणजे आनंद होत नाही ना ते खाऊन, तर त्याचा कमी इफेक्ट होतो आपल्या बॉडीवरती. तू कर चालू नाही खाताना कसं बरं वाटलं पाहिजे आणि आवड आली पाहिजे खायला पण. हा. आता मी पॅन मध्ये कशाला घेतलाय रस? हा घट्ट आहे, पण मला जरा गरम करायचा आहे. थांबा, त्या अगोदर तो एक मम्मी हिंदीमध्ये एक डायलॉग आहे, यहाँ तो मैं पिघल गया. हा, हे बघ. वा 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 वा, खाऊन टेस्ट करूया. कर. रेसिपी चांगली व्हावी म्हणून टेस्ट करायला पाहिजे ना. आणि हे आपलं आहे ना, आमरस तयार झालेला आहे असा आता. खाऊ? हा, खा. तुमची परमिशन आहे, खाऊ का? वाव, श्रीखंड म्हणजे काय लेवलच नाही मम्मी ह्या टेस्टला. खूप म्हणजे खूप छान लागते. त्याचा आंबा पण एकदम व्यवस्थित होता, त्यावर ते साखर लागलं, त्याला अजून गोड पण आला. गोडवा आला त्याला अजून. खूप
भारी लागतो म्हणजे खूप भारी लागतो. असंच मम्मी साठा करायची गरज असंच खायचं आणि मम्मी. भांडा आहे ना हे पप्पूला मी चाटायला देणार आहे, म्हणजे असं नाही देणार चपाती बरोबर. हा चपाती बरोबर असं पूर्ण. चपाती बरोबर हे पूर्ण तो पुसून खाणार. त्याच्यामध्ये पाणी नाही भांड्यात टाकायचं आहे, रस आपल्याला आटवायचा आहे असाच. पाणी टाकलं तर तो अजून पाणी सुटेल ना त्याला. आता मी इकडे जरा रस आहे ना गरम करते. आटवायची काही गरज नाही बघा, एवढा घट्ट आहे कारण आंबेच ते चांगले होते ना सुके सुके. आता ज्यूस जास्त ज्यूस असं पातळ ज्यूस निघाला असं तर पातळ ज्यूस निघाला असला तर ते जास्त आटवायला लागतो. हा आता हे कसं घट्ट आहे म्हणून जास्त आटवायला लागणार ना. आटवायला नाही लागणार. आणि साखर तर तशी विरघडलीच मम्मी त्याच्यात पूर्ण. विरघडलीच आहे. कारण मी आता टेस्ट केलं खूप छान लागलं ते. आता पुढची प्रोसेस काय? आता जरा गरम करायचा चांगला. उडतो थोडा गरम करायचा म्हणजे चांगला थकतला पाहिजे, फतफतला पाहिजे. बरं फतफत फतफत फतफत. हा असं झालं पाहिजे. अजून तो गरम पण नाही झालाय. आता तोपर्यंत तू काय कर माहितीये का, ही परात घेतली आहे ना ही, ह्याच्यामध्ये थोडासा तूप टाक. तूप हा तूप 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 हा तूप ना. हे असं ढवळताना आरामात ढवळायचं कारण ते टिपके आहे ना हातावर उठतात. हे तूप ठेवलेलं आहे इकडे. हे बघ पत पत हा पत हे पत. टिपके आपल्या हातावर उडू शकतात, म्हणून असं ढवळत राहायचं. माझ्याच हातावर उडले ते. उठले ना. आता हे तूप लावून घेऊ का याला? हा त्याला तूप लावून घे. मग पटकन हे झालं ना तर त्याच्यामध्ये ओतायला बरं परातीमध्ये. आता इथे बघा गीला गीला बोलतोय तूप तूप ह्याला कशाला परातीला परातीला तूप लावायचं काम चालू आहे इकडे साजूक तूप. आणि आपण इकडे पण लावायचं आहे आणि जरा असं या कोपऱ्यातून जरा वरती पण लावायचं. बरोबर ना मम्मी? हा जरा कढईला पण जरा वरती म्हणजे एवढा पूर्ण वरती नाही, जरा कडेला. म्हणजे समजा साठ जास्त वरती आला तर थिकनेस हे वरती येतं ना जरा ते. हा रस आहे ना असं सतत ढवळत राहायचा. ढवळत नाही राहिला ना आपण जरा थांबला ना तर सगळा उडतो, पुरा किचन भरेल आणि किचनवरच आपली साठा बनतील. हा छोटे छोटे. आणि ते जाऊ दे फुकट गेलेला पण ते हातावर उडतो. हम्म हा लय कडक कडक आहे ते, भाजतो हात. जरा टेबल ठेवून ये जा बाहेर. आधी आता रस झालाय माझा, साखर जिरली आहे सगळी, चांगली उकळी पण आली. कलर मध्ये उडतोय. कलर मध्ये काय चेंजेस झाले? कलर पण थोडा चेंज झाला बघ. 10-12 मिनिटं झाली मम्मी इकडे. 12 मिनिटं झाली. 10-15 मिनिटं तुम्हाला ढवलायला लागणारच असं. हा आता जो तुम्ही शॉट बघणार आहात तो या व्हिडिओ मधला सर्वात इंटरेस्टिंग शॉट असणार आहे. मम्मी कसला शॉट सांग? आता तो मी परातीत ओतते रस. बघा कसं समुद्रासारखं मँगोचं समुद्र नाही झरणा, मँगोचं वॉटरफॉल असं खाली पडणार आहे बघा. आता आपण ज्यूस ओतूया परातीमध्ये. आता हा ज्यूस आहे ना तुम्ही ताटामध्ये, आपली जेवायची ताटं असतात ना त्याच्यामध्ये घातला तरी चालेल, पातळ पातळ केला तरी पण चालेल. पण मी कसं माहितीये एकच बनवते. आता आपलं हे परातीमध्ये ओतूया रस. इथे सर्व असं सर्व पुसून नाही घ्यायचं. मी का सांग? तुला चाटायला ठेवते. बरोबर ओळखते तू आता. हा जर आपल्या मुलांना चपाती बरोबर खायला ठेवायचं असतं थोडं थोडं. आहेत ना अजून 4 आंबे आहेत काय? आहेत. पण त्याची वेगळी रेसिपी होणार आहे. मँगोचे ज्यूस पण आहे, फ्रुटी आहे मम्मी आता नवीन प्रकारची, आहे की नाही? हे बघ वा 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 वा. येतं आता काय असं उन्हात सुकायला ठेवायचं. आता मम्मी कधी कधी एक माहितीये कधी साठा ठेवलेला असतो पण कधी कधी इकडे बोटांचे निशाण असतात. ते होय कसे असतात सांग? ते मुलं चाटतात ना. हा गुरगुरी चाटत राहतात ते. हा. मग ते निशाण पडतात त्याच्यावरती. छोटी मुलं असतात ना ती चाटीत बसतात. हा चल आता बाहेर टेबल ठेवलाय. येस मग चल हे बाहेर घेऊन चल तू. चला. नाही तू घे, मी नाही घेणार, तू पकड. का? अरे तू कुठे पाय बिघसरला तर परत वाढले व्हायचे. सगळे साठानीच भरायला व्हायचं. हा चला साठा घेऊन जाऊया. चल आणि ते हलते बघ ना मी कसं. हलणार, हलवू नको, तसंच घे. चल पप्पूने आता टेबलावरती नेऊन ठेवलाय उन्हामध्ये. बापरे काय ऊन आहे. हा. जरा वेळ आता मी उभा राहिलो ना आता ते एका दिवसात करपून जाईल. हे आपले डॉगी तर चाटणार नाही ना त्याला? नाही म्हणून आपण इथे बसायचंय राखून करत. हो काय? नको बाबा उन्हात जायला, पुढे लय गरम होते. लय गरम होते, जाऊ नको उन्हात. गाय बघा दिसली का? कलर बघा किती काला बाला. ते अमूलची गाय कशी असते मम्मी ती? काळा बाळा
है ना? चिमण्यांचा आवाज येतो का बघा. हे बघ चिमणी, ती बघ चिमणी, कुठे? ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ. बघून गेली काय आहे तिकडे. हो. ही एकच चिमणी होती मम्मी समोर पाणी प्यायला यायची बस. हा, बाकी सर्व पाठी जातात. पाठी जातात. इकडे आपले डॉग बघा दिसतंय त्यानं खाली सावलीत. तिकडचं दाखवूया आपण जरा. बघा लाईट्स फॅन ऑफ सर्व ठेवायचे ना. हवा बघा किती येते. आता रातकिड्यांचा आवाज नाही आहे, नाही तर काल खूप आवाज होता. आता इथे मम्मीला फोटो सेशनसाठी उभं केलं आहे. मम्मी कसं वाटतंय? वाटतंय नाही, खाली पाय भाजतायत. चला चला झाला फोटो. चाल सुरू आता. येस. 1 पण तू 2 येऊन जाऊन बाहेर 3 लक्ष दे. 4 5 6 7 8 10 11 12 13 14. आता आपली इथे डाळ बनवून घेते. साठ आपलं उन्हात सुकतोय. आता हे तेल तापायला ठेवलंय, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकते आणि थोडासा जिरा टाकते. त्याच्यामध्ये लसूण टाकायची चेचून. 4-5 पाकळ्या लसूणच्या घ्यायच्या. लसूण चांगली लाल व्हायला द्यायची. आणि त्याच्यानंतर आपला हे कांदा, मी अर्धा कांदा घेतलाय, मोठा अर्धा कांदा घेतलाय. कढीपत्त्याची पानं. आता इथे कांदा आपला फ्राय होतोय. चांगला फ्राय करून घ्यायचा. पाणी घेते. आमचा पिण्याचं पाणी असं भरलेलं असतो. आता इथे कांदा फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. 1 टोमॅटो घेतलाय. खोबरा पण टाकते. आता इथे बघा हे सर्व मसाले टाकते. आता 1 चमचा धना पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा मिरची पावडर, गरम मसाला अर्धा चमचा आणि पाव चमचा हळद. आता त्याच्यामध्ये ही मसूरची डाळ. आता ही मसूरची डाळ मी 1 कप घेतली आहे आणि स्वच्छ धुवून आहे ना थोडा टाइम भिजत ठेवली होती. म्हणजे आपल्या आंब्याचा ज्यूस काढेपर्यंत, ते साठ झालेपर्यंत ती पाण्यात भिजली. स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मम्मी मी तुझी कशी काळजी करते सर्व गोष्टीमध्ये, तसं मला बघणाऱ्यांना पण एक विचारायचं आहे की मम्मी ही जी गोष्ट जर लॉकडाऊनमध्ये मिळतच असेल ना, भाजीवाल्याच्या काकड्या तर मिळतात. तर तुम्ही 1 काकडी दिवसाला खाताय की नाही हा माझा प्रश्न आहे. कमेंटमध्ये सांगा 1 काकडी खाता की नाही, येस किंवा नो. आणि तुम्ही खाल्लीच पाहिजे. 1 काकडी प्रत्येकाने खाल्लीच पाहिजे. डायजेस्टिव्ह सिस्टमसाठी खूप चांगलं आहे. पचनक्रियामध्ये खूप हेल्प करते. फायबर देतं ना. आता मी डाळीमध्ये पाणी टाकते. आता आपल्याला डाळ घट्ट पातळ पाहिजे तसं आपण पाणी टाकायचं. आणि डाळ आपल्याला आहे ना चांगली शिजवून घ्यायची. डाळ शिजेपर्यंत आपली डाळ बनते. हा. आता इथे आमची एनर्जी ड्रिंक बघा. जसं आधीचं चाय टॉनिक ना, हां, तसं आमचं हे पेज टॉनिक. पेज किंवा गंजी तुम्ही म्हणू शकता. हे आमचं टॉनिक आहे, टॉनिक. आणि हे हेल्दी टॉनिक आहे, बरोबर ना. हा. आता इथे आमचा पेज पिया कार्यक्रम चालू होणार आहे. आणि इथे आम्ही जरा पेजे बरोबर तोंडी लावायला भाजी घेतली. चवीला, तोंडाला. हा. जरा टेस्ट असली की चांगली ना, पटापट प्यायला होते. हा, चला बाहेर पेज पियायला. नवीन नवीन एक्सपेरिमेंट करायची का? कर. हे ह्याच्यात डुबवायचं आणि खायचं. असं कसं खाणार? एवढं पण काही वेगळा नाही, खाऊ शकतो माणूस. हा, साली सकट गावाला तर आम्ही तेव्हा शेतात भात कापताना ते काकडे बनतात ना, तेव्हा होतात ना, ते आम्ही काकडी काढायची, कुसायची चांगली आणि अशी चावून खायची. चांगलं छान लागतं. तेव्हा कुठे मीठ नाही, काय हे नाही. गावठी कोवळ्या छान लागतात. काकड्या हा छान असतात. हे पण आता गावठीच काकडी आहे. आता तुला एक सांगायचं, तू कमेंट्स वाचतेस ना मम्मी. एका कमेंटमध्ये असं होतं मम्मी, खूप चांगलं मला असं वाटलं. व्लॉग पण एकदम एंटरटेनिंग होईल आणि सर्व एकदम हसतील पण. काय सांग? काय फुल डे हिंदी स्पीकिंग चॅलेंज म्हणजे काय सांग? म्हणजे काय? आता तू सांग. फुल डे हिंदी स्पीकिंग चॅलेंज म्हणजे काय? नाही ना, म्हणजे सांग पूर्ण दिवस हिंदी बोलायचं तू आणि मी. अच्छा, हिंदी बोलायचं. हा, म्हणजे मराठी म्हणजे एक दिवसाचं आतापासून सुरुवात करूया. नाही, पुढच्या चॅलेंज घेऊया. पूर्ण दिवस जे काय आपण करू ना रुटीन मध्ये, सर्व आपण हिंदीमध्येच बोलायचं. अभी हम लोग पेज पी रहे हैं. पहिल्या गोष्टी असायच्यात ना, सर्व वस्तू काय गाण्यामध्ये. काय मजा असते माहिती का? ज्यांना काय बोलता येत नाही ना, डान्स करणाऱ्यांना तर बघतो, पण ज्यांना डान्स करता येत नाही ते डान्स करतात ना, ते खूप छान वाटतं. ज्यांना हिंदी बोलता येत नाही ना, त्यांची हिंदी जर तुम्ही ऐकाल ना. आता हे सांगे काय करतेस?
मैं भी गंजी पी रही. गंजी गंजी पी रही. पहिलं बसून पहिलं तर सर्वांना आपण चांगल्या गोष्टी शिकवायच्या, बरोबर ना मम्मी? तू कशी मला चांगल्या गोष्टी शिकवले, तर काय चांगल्या गोष्टी सांग. बसून प्यायचं. बसून प्यायचं. थांब आता हात दुखायला लागलो, थांब. आणि कोणताही असू दे, कोणत्याही जेवणामध्ये काही पिण्यामध्ये खाण्यामध्ये काही घाई करायची नाही, बरोबर ना मम्मी? आरामात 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 बसून पियायचं. गुड गुड गुड. मैं अभी पेज पी रही है. हम्म. ये सब्जी के साथ. सब्जी के साथ. इसके बाद में क्या बनाने वाले हो? दाल चावल. दाल चावल. और रात के लिए रोटी. ते मी तू एक एक शब्द बोलतेस, मग ते काय इझी असं तू पूर्ण बोललं पाहिजे. रात को शाम को मैं रोटी बनाएगी. रात को क्या शाम को? हाँ, रात को मैं रोटी बनाएगी. हम्म. बरोबर आहे. तुम्ही कमेंटमध्ये सांगा, फुल डे हिंदी चॅलेंज घेऊ का आम्ही? हम्म. इथं आपली पेज पण पियायची आणि आपल्याला तिकडे नजर पण ठेवायची आहे. तर साठा उलकडला की प्रॉब्लेम व्हायचा. साठा नाही रे पप्पू. 60 है ना, सॉरी 60. पक्ष बघितलं इकडे खूप आहेत इकडे आमच्याकडे. पप्पू तुला कमेंट मध्ये बोलतील बघ. काय? साठा नाही रे पप्पू, 60 बोल. सॉरी माफी. 60 नाही, 60 आहे ते. 60 एक 60 आहे. बरोबर. आणि आता 2 पराती असले असते ना तर 60. किंवा खूप सारे असते तर 60 लावले असते. बरोबर आहे. अनेक आणि एक. एक असतो अंडा, हा. जास्त असतात अनेक असतात अंडी. अंडी. बरोबर ना? अंडे. बरोबर आहे. करेक्शन केली पाहिजे, आम्ही पण सुधारणा करायला पाहिजे. 60. आता आपली माडामध्ये आहे ना छोटी छोटी रोपं कसली आली ती तुम्हाला दाखवते. हिरवीगार एकदम. ही वाली ना? हा. ती मिरचीची आहे. मिरच्या आलेत ना ते. हा. आपण सर्व ते पाण्यामधून जे जे टाकतो त्यातून आलेत ना सर्व हे. हा, तर मिरचीची इकडे झाडं इकडे पण आहे. बघा, इकडे आलेले बघा. हा. ह्याला आलेत. पुढे पण बघूया आपण जरा. चल पुढच्याला बघूया. ते झाड आलंय. मला वाटलं ते नाही आलंय काय. आलंय का झाड कडीपत्ता? आलंय, हे बघ येतोय. येतोय ना? हा, हे बघ. अरे वा, जगलं ते. हा. तर ह्याच्यात पण सर्वात असे छोटे छोटे. ह्याच्यात तर बघा मी काय मोठे आले ते. हे पावटे रुजले. पावटे आलेत का हे? पावटे. अरे वा, हे सर्वात आलेत वाटतं. तेव्हा त्याच्यात पण आलेत. त्याच्यात पण ती कसला तरी वेळ आली. हम्म. कसली आहे काय माहिती. ही वेल, हा. ही वेल कसली आहे जरा कमेंटमध्ये आम्हाला सांगा. कशाची आली आहे काय माहिती नाही. जलजिरा पण यायचा नाही तर मम्मी. त्या दिवशी काव्याने खाल्लेला. हे नारळ बघा, छोटे नारळ. हेच नारळ आता आम्ही यांच्याकडून विकत घेणार आहे बघा. वरती येत नाही. छोटा नारळ. छोटूसा नारळ किती क्यूट वाटतो ना. हे बघा, पावडर पावडर पावडर. कुठे लावली पावडर तोंडाला? आमच्या घरी आम्ही सर्व पावडरच लावतो. इकडे आणि तो बेसिनचा तुम्हाला सांगितलं टेम्पररी आम्ही केलं बघा. हा बेसिनचा पाणी ह्याच्यात जातो, बाकी सर्व आंघोळीचा आणि बाकी सर्व त्याच्यात जातो. आता अजून पायपिंग म्हणजे पायपिंग मटेरियल आम्हाला मिळालं नाही. सर्व त्याच्यात टाकायचं, ह्याच्यात टाकायचं. मग असं इकडून घेऊन लॉकडाऊन संपला ना सर्व ह्याच्यात टाकत आपल्याला ते पायपिंग करायची आहे. बरोबर. पाणी पाणी आहे का भरलेलं? पाणी नाही, आता पाणी येईल ना. असं घराच्या अवतीभवती फिरून पण मम्मी वॉकिंग किती होते? तेवढी वॉकिंग होती ना. हे दोन्ही शॉर्ट आहेत. हे आमचे सिंगापुरी झाड आहेत सुरुवातीचे, 6 आणि रे. म्हणून ते छोटे आहेत. हम्म. आणि ह्याला कळी आली बघितलंस? कोणाला? चाप्याला. सोनचाफ्याला. सोनचाफ्याला कळी आली बघ. अरे वा, अरे वा. कळी आली. हम्म. हे आता नवीन नवीन ह्याला दिवे फुटतात आहेत. आता आपले साठ बघूया. एकदा उन्हात ठेवलं ना की त्याला हलवायचं नाही. नाही ना? त्याला हात पण नाही लावायचा. घट्ट झालं एकदम हात घट्ट. लावला तर ते वरती सगळं हाताला लागेल. बरोबर. त्यामुळे हात नाही लावायचा. त्याला 2 दिवस असंच सुकवायचं. चल नाही तर आपण पण सुकवू उन्हात. एवढा कडक ऊन आहे इकडे आता मे महिन्याचा. चल तुला जेवायला वाटते, चल. येस, रेडी आहे, रेडी आहे. चल. जेवायच्या टाईमवर आम्ही ऑलवेज रेडी जेवायला. हां. आमच्या मम्मीची सर्वसाधारण चप्पल बघा. असेच मम्मीला साधे साधे चप्पल आवडतात है ना मम्मी? हां. आला? मस्त. अजून इकडे नाही आलाय. आतमध्ये येऊन बघूया. हा मम्मी, हा कसला आवाज येतोय? हा या झाडावर ना, मला वाटतं या आंब्याच्या झाडावर किंवा या माडावरती कुठेतरी बसलेले आहेत ते. कालपासून यायला लागलाय. परवापासून. परवापासून. चल आपलं झालं. डाळ झाली दाखवती. मस्त आपली झटपट डाळ.
हा इकडे सुगंध आला मम्मीकडे आईचा. मग तुला बोलते काय, ही कसली डाळ आपली? मसूरची डाळ. मसूरच्या डाळीला सुगंध येतोच. बघ, वा रे वा. मस्त ना. बैठी डाळीला बोलतात. बैठी डाळ. हं. ह्याच्याबरोबर मम्मी तळलेला बटाटा, ह्याच्याबरोबर काय खायला आवडेल सांग असं? त्याच्यावर तू काही खाऊ शकतो, तळलेला बटाटा, लोणचा. असं काही मसालेदार असेल तर मस्त वाटेल ना जरा. हा, ती डाळ मस्त शिजते. आता तुम्हीच प्रश्न परत विचारता, ह्याच्याबरोबर काहीतरी कॉम्बिनेशन सांगा, बेस्ट कॉम्बिनेशन सांगा भाजीमध्ये. आता गॅस बंद करते, पप्पूला जेवायला वाटते, पप्पूला भूक लागली आहे. सर्वांनी आमच्याबरोबर जेवायला. आता पप्पूला इथे जेवायला वाढलंय, पप्पूला बोलवते जेवायला. हे बघा जेवायला वाढलेलं आहे. डाळ आंबा कुठे? आंबा आंबा नाही काढलाय, मला नकोय, तुझ्यासाठी तरी आंबा काढ. दाखव कुठे आंबे ठेवले, दाखव पहिले मला. तांदळाच्या पिशवीत ठेवले. एक आंबा काढ आणि आपल्याला कमेंट वाचली ना आपण सर्वांची, हा, काढून आपण पाण्यात ठेवूया. आता आंबे बघा, 7 आंबे ते यूज केले, काल एक खाल्ला, आता उरले 5 असतील बरोबर ना. हा एक खातोय आता. हा आंबा आता आम्ही पाण्यात ठेवायचं. आता इथे आम्ही पाण्यात ठेवलेलं आहे आणि अर्धा 1 तासानंतर आपण खाऊ घ्यायला ना. आणि इकडे माझा ताट रेडी आहे, चला जेवायला. प्रभू तू हे काय घातलं? काय घातलं? असे का कपडे घातले? थांब थांब, ते काय हे दे, मी दाखवते ते पप्पूला. बघा पप्पूनी कपडे कसे घातले आज. असं वाटतं आतमध्ये काय घातलंच काय करणार बिचारा, लॉकडाऊन मध्ये फसला आहे ना. हे लॉकडाऊन नाही, लॉकडाऊन असतं नसतं तरी घरी कसं गरम होतं ना. सदरा घातल्याने खाली ओपन, खाली ओपन चड्डी घातली आहे. तिथे साठेवरती पण सारखं सारखं लक्ष ठेवायला लागतं. आणि इथे आपलं ताट वाढलेलं आहे. आता तुम्हाला मी दाल टेस्ट करून दाखवतो जरा. आणि इथे बरोबर टायमावर ताईचा कॉल आलेला आहे. हॅलो, रेंज आहे का? रेंज? हा पप्पू तू कॉल केलेला ताईला. हा असंच कुठे काय करते, हा, त्याला वाटला की तू घरी आहे. हा हा, कामावरती आहे. होय. असंच कॉल केला होता. बहिणीची चौकशी, बहीण काय करते. हा, असाच कॉल केला होता. हा, काय नाही, सुटल्यावर काय आरामात करते करत. तू? थांब, लाऊडस्पीकर ठेव. हा, ब्रेक. आता तू बाहेर आलीस? ऑफिस मध्येच आहे. हा हा, तुझा आत्ता ब्रेक झाला ताई? चालेल चालेल, घे मम्मी बरोबर. काय खाल्लं? हा, खाल्लीस? काय खाल्लं? रताळी नेली होती शिजवून. आताचा उपवास आहे ना, मंगल. मंगळवार. टेस्टिंग करूया आपण. दूध पी, दूध आहे ना. दूध आता असतं काय? हा, मग दूध पी एकदम छान बरं. लागते. आणि तुम्ही विचाराल की मम्मी कधी जेवेल. तुम्हाला एक सांगायचं आहे, मम्मी आता साडी बिडी काढणार, गाऊन घालणार, कम्फर्टेबल होणार आणि मग जेवायला बसणार. आणि रेसिपी एकदम छान आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मम्मीला डिस्टर्ब नाही करत, मम्मी तू बोल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा आणि असं स्माइल करत राहा. आणि जेवायला आहे आमच्याबरोबर.